कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक नमस्कार. खबरी सांगता हरीश नाईक. रामनगर कारवार मार्गार भीषण अपघात. ओव्हरलोड टिप्परच्या धडकेत चालक ठार, 7 जण गंभीर जखमी. कारवार रामनगर कारवार मुख्य मार्गार जगलपेट लागी आज दनपारच्या वेळार जाल्ल्या भीषण रस्ता अपघातात टिप्पर चालकालो जाग्यारच मृत्यू जालो असून 7 जण गंभीर जखमी झाले आसात. खडीची डस्ट भरून वयच्या टिप्परान 3 वाहनांक जोरदार धडक दिल्ल्यान हो अपघात घडलो. रामनगर कारवार मार्गार सुरू आशिल्ल्या ओव्हरलोड खडी वाहतुकीमुळेच हो अपघात जालो अशें आरोप स्थानिक नागरिकांनी केला. या मार्गार अवजड वाहनांची वाडिल्ली वर्दळ आणि धोकादायक वळणामुळे अपघाताचो धोका वाढील आसा. मिळिल्ल्या माहिती प्रमाणे जगलपेटच्या कृष्णा मंदिरा लागींच्या धोकादायक वळणार खडीची डस्ट घेऊन वयतो टिप्पर अचानक चालकाच्या नियंत्रणा भायर गेलो. भरधाव वेगात आशिल्ल्या या टिप्परान पयली एक कारीक, मागीर बोलेरो वाहनाक आणि एक दुचाकीक धडक दिली. धडकेची तीव्रता इतली आशिल्ली की टिप्पर रस्त्यार पलटी जाली आणि वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आसा. ह्या अपघातात टिप्पर चालक बाबू रावतो कुमटा हांचो घटनास्थळारच मृत्यू जालो. बाकी गंभीर जखमी जाल्ल्याक रामनगर आस्पत्रेत प्राथमिक उपचार दिल्यानंतर पुढील उपचारासाठी काही जणांक हुबळीक तर काही जणांक बेळगाव आस्पत्रेत धाडला. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळार धाव घेऊन जखमीक वाहनांतल्यान भायर काढले. नंतर त्यांना उपचारासाठी आस्पत्रेत दाखल केले. घटनेची खबर मिळताच रामनगर पोलिसांनी घटनास्थळार धाव घेऊन पळवणी केली. अपघातग्रस्त वाहन बाजून करून वाहतूक सुरळीत केली. या अपघातान या मार्गार काही वेळ वाहतूक ठप्प झाली. ह्या सगळ्या कारणान रामनगर कारवार मार्गार जावच्या ओव्हरलोड खडी वाहतुकीचेर नियंत्रण दवरची मागणी नागरिकां खंयच्यान जाती आसा. अपघातांचे नेमके कारण शोधचेसाठी रामनगर पोलिसांनी शोध सुरू केला. वो बोलेरो मला म्हणला ड्रायव्हर पळून गेला म्हणून बोलून फक्त आधार करतात. यांनी फोन केला सिमेंटवाल्याला, यांनी फोन केला रे सिमेंटवाल्या सिमेंट सर साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, वॉल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मेळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरी वेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच फ्रॉम्प्टन वॉटर पंप मेळतात. सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मेळचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. CNGच्या जाग्यार CBG विक्रीक विरोध. चालक संघटनेचे तहसीलदाराक निवेदन. कारवार मुनगोड शहरातल्या येल्लापूर रस्त्यार आशिल्ल्या कारडगी पेट्रोलियम पंपार CNGच्या नावा सकल CBG इंधन विकते आशिल्ल्याचो आरोप करत कर्नाटक चालक संघटनेन आंदोलन केले. CBG मुळे ऑटो आणि टॅक्सी वाहनाच्या इंधनामध्ये तांत्रिक अडचणी येऊ शकतात. वाहन कंपन्यान केवळ CNG वापरच्या परवानगी दिली असून अन्य इंधन वापरल्यार वॉरंटी मेळची ना अशें संघटनेन सांगला. CBG विक्रीसाठी स्वतंत्र व्यवस्था
स्पष्ट सूचना फलक लावचे तसेच ग्राहकाला निवडीच्या इंधन विक्री करची मागणी संघटनेने केली। या वेळार तहसीलदार S.A. प्रसाद हेमगेलमार्फत पंतप्रधान आणि केंद्रीय पेट्रोलियम मंत्रालयाक निवेदन दिले। या आंदोलनात जिल्हाध्यक्ष मुन्ना गणेशपूर, तालुकाध्यक्ष सलीम शेख सहित चालक संघटनेचे पदाधिकारी आणि अन्य सदस्य हजर आशिले। ಕರ್ನಾಟಕ ಚಾಲಕರ ಒಕ್ಕೂಟಕ್ಕೆ ಕರ್ನಾಟಕ ಚಾಲಕರ ಒಕ್ಕೂಟಕ್ಕೆ ಮುಡುವಾಡಿನ ಆಟೋ ಮತ್ತು ಟ್ಯಾಕ್ಸಿ ಮಾಲಕರಿಗೆ CNG ಬದಲು CBG ಹಾಕುತ್ತಿರುವ ಕಾರಣಿಗೆ ಪೆಟ್ರೋಲ್ ಪಂಪಿನವರಿಗೆ ಬೇಕೇ ಬೇಕು ಬೇಕೇ ಬೇಕು ಬೇಕೇ ಬೇಕು ಕಾರಣಿಗೆ ಪೆಟ್ರೋಲ್ ಪಂಪಿನವರಿಗೆ ಕಾರಣಿಗೆ ಪೆಟ್ರೋಲ್ ಪಂಪಿನವರಿಗೆ ಬೇಕು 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 बेकायदेशीर गांजा विक्री करच्या एक तरुणाक अटक। कारवार भटकळ तालुक्यात बेकायदेशीर गांजा विक्री करच्या प्रयत्न करते आशिल्ल्या एक तरुणाक भटकळ शहर पोलिसांन अटक करून गांजा आणि कार जप्त केली। अटक केल्ल्या आरोपीची वळख हेबळे हंच अब्रार शेख वय 24 अशी आसा। भटकळ शहरातल्या मुगुन कॉलनी हांच्या माउंटन ग्राउंड वाठारात ही कारवाई केली। कारवाई दरम्यान सुमार 1400 ग्राम गांजा, अंदाज 5000 रुपये किमतीचो अंमली पदार्थ तसेच गांजाची वाहतूक आणि साठवणुकीसाठी वापरती आशिल्ली अंदाज 5 लाख किमतीची होंडा सिटी कार पोलिसांनी जप्त केली। या प्रकरणी भटकळ शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला। कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्याने नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय। विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय। एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173। ऍडमिशन सुरू असा। नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू। प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले। विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598, मोबाईल नंबर 9480789670। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।